तर मित्रांनो आपण पोहोचलो केरळमध्ये फायनली. त्याच्यानंतर आम्ही एअरपोर्टपासून पद्मनाभ स्वामी टेम्पलला जे निघालो ते फक्त 10 मिनिटाचं अंतर होतं. या अंतरासाठी 250 रुपये ऑटोला देऊन आम्ही पद्मनाभ स्वामी टेम्पलच्या पॅसेजमध्ये पोहोचलो. ही मूर्ती तुम्हाला वन शॉटमध्ये दिसत नाही, ती तुम्हाला टप्प्याटप्प्याने बघायला लागते. 3 दरवाजे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही पद्मनाभ स्वामीची मूर्ती इथं विराजमान आहे. आता आम्ही इकडनं त्रिवेंद्रमवरून बसलो होतो आपण स्वामींचं दर्शन घेऊन. आता इथं जटायू पॉइंटला जायचं, त्याच्यामुळे आता इथं चढयमंगलमला उतरलो. आता कुठं? चढयमंगलम. बरोबर, ठीक आहे. बस कशी होती? बस अनुभव तुम्हाला फोटो बघायला भेटेलच. तर मित्रांनो आज आपण आपल्या दिवसभरातल्या दुसऱ्या स्पॉटवरती आहे. सकाळी आपण पद्मनाभ स्वामी टेम्पलचं दर्शन घेतल्याच्या नंतर आत्ता आपण आहे जटायू अर्थ सेंटरच्या इथं. ठीक आहे मित्रांनो, तर इथं ना यायला कसं यायला लागतं ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. नाव दिस इज जटायू अर्थ सेंटर. इथून 826 पायऱ्या आहेत वरती जायला. जटायूच्या टेम्पलपाशी जायला 826 पायऱ्या आहेत. ठीक आहे. आणि एक हा पण ऑप्शन अवेलेबल आहे की जेणेकरून आपण केबल कारने पण जाऊ शकतो. तर आपण केबल कारने जाणार आहे. तर पुढे उशीर नको व्हायला, मग आपण पटकन काय करूयात, जाऊयात आतमध्ये. लेट्स मीट अपस्टेअर्स. तर मित्रांनो आपण दुसरं सिक्युरिटी चेकअप कंप्लीट करून आता जटायू अर्थ सेंटरच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. तिथं फूड आयटम्स अलाउड नाही आहेत, तर असं काय अलाउड नाही आहे. नाव आपण आतमध्ये एंट्री केली आहे. जागा वगैरे प्रेमाचं सगळं एकदम जबरदस्त आहे. लेट्स सी. तर मित्रांनो आत्ता आपली केबल कार जस्ट येते. ग्रीनवाले केबल कारमध्ये बसणार आहे. केबिन नंबर 2 आपल्याला सांगितलेले आहे. सेकंड केबिन ना, ओके. तर सेकंड केबिनमध्ये बसायचं आहे. केबिनचा सीन असा आहे केबल कारचा, त्याच्यामध्ये चालताच बसायला लागतं आहे. ते एका जागेवर थांबत नाही. तर पप्पा घाबरायचं नाही आहे. नो. हां, सो माय डॅडी स्ट्रॉंग डॅडी. ठीक आहे. तर मग टायमिंग आहे 1:32. नाव लेट्स सी कसं काय जमतं आहे, काय करायचं आहे. तर मित्रांनो केबल कार 2 मध्ये आपण व्यवस्थित बसलेलो आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जस्ट आता डोअर पण लॉक झालाय एकदम प्रॉपर. फक्त तिकडचा व्ह्यू बघायला भेटला असतं तर बरं झालं असतं. बट एनिवेज ठीक आहे. तर मग आपण हळूहळू वरती जाऊयात. कसं वाटतं पप्पा? एकदम बेस्ट. तसं ते काय रिवर्स घेऊ शकते.
रिवर्स. नाही ते भरलं ना ते इकडं रिवर्स आलं की हे लगेच जातं फास्ट. हां ते भरत असतील ना आता. तुम्ही काय चालवायला होते काय? हो आमची केबल कार बहुतेक एकाच ठिकाणी थांबली मित्रांनो. पण आम्ही घाबरलेलो नाहीयेत, अजिबात घाबरलेलो नाहीयेत. आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा आपण कुणालाच नाही घाबरत. गडबड नाही. राहिलं ना नाही आपण काय आणलंच नाही. दरवाजे आपोआप उघडतात बघ. ते प्रोग्राम आहे ना ते. तर मित्रांनो आपण 18 19 19 20 21 22 23 24 25 26. तर मित्रांनो फक्त 26 पायऱ्या चढल्याच्या नंतर आपण जटायूच्या इथं पोहोचलो. आणि यार मित्रांनो हे आम्ही आत्तापर्यंत फक्त इंटरनेटवरती बघत होतो, यूट्यूबमध्ये बघत होतो आणि आता आम्ही स्वतः इथं आहोत. अमेझिंग एक्सपिरियन्स, मस्त पैकी एकदम एकदम मस्त वाटतंय. आपण या गोष्टी एक्सप्लोअर करू. पहिला आम्ही डोळे भरून बघून घेणार आहे सगळं, आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवू. भेटू आपण.